नमस्कार, मी विष्णू गुरे. प्रथम न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुद्दा असा आहे की आता जे महिलांवर जो अत्याचार होतात ते कुठं थांबताना दिसत नाही आहे आणि जे नेते मंडळी आहे जे आता सध्या पदावर आहेत, आमदार असतील, खासदार असतील, त्यांचं या महिलांकडे लक्ष नाही आणि महिलांवर वाढते अत्याचार होतच आहेत. आता हे हाथरसचं बघा किंवा बीडमध्ये आता 4-5 दिवसाचीच गोष्ट आहे, त्याच्यावरती कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आणि खास करून मी राम कदमला विचारतोय, पदयात्रा काढतो 5 ते 10 किलोमीटर पैदल जातो सिद्धिविनायकला, तेच न करता त्या मुलीच्या घरी जर गेला असता तर त्यांना तरी थोडी शांती भेटली असती आणि त्यांना न्याय मिळून दिला असता. एवढं पदावर असून तुमचा काय उपयोग आहे? आणि तुम्ही पोरी पळवण्याची वार्ता करताय. जे लोक तुम्हाला डोळे बंद करून मतदान करतात, एवढा आत्मविश्वास ठेवतात आणि त्यांच्याच पोळीवर मुली पळवायच्या तुम्ही वार्ता करताय, हे पदाचा तुम्ही गैरफायदा घेता असं तर माझं मत आहे. आणि जो तुमच्याकडे जो पद आहे त्या पदाचा जर तुम्ही चांगल्या प्रकारे जर उपयोग केला आणि लोकांची सेवा केली तर हे तुम्हाला असे मोर्चे वगैरे काढायची गरज नाही पडणार. तुम्ही चांगलं काम करताय मान्य आहे. आणि जे तुम्ही पंढरपूर, शिर्डी, वृद्ध लोकांना नेता हे अत्यंत चांगलं काम करता आणि सर्वसामान्यांच्या हाकेला पण धावून जाणारे माणसं आहात तुम्ही चांगलं काम करताय. पण हे शब्द तुम्ही बोलायचा नसता लोकांना. भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई यांना माझी कळकळीची विनंती आहे की मॅडम, जो इंदुरीकर महाराज 2 शब्द काय बोलले, तुम्ही त्यांच्यावर पूर्ण महाराष्ट्र डोक्यावर घेऊन आंदोलन केलं. पण आता हे हाथरसची पण गोष्ट झाली. आता तुमच्या शेजारीच बीडमध्ये पण त्या मुलीच्या अंगावर ऍसिड टाकून तिला जीवे मारण्यात आलं. त्यासाठी तुमचा आवाज कुठे गेला? आता कुठे गेला तुम्ही? आता दाखवा तुमची ताकद किती आहे. महिलासाठी तुम्ही एवढी तळमळ करताय तर तुमची आता ताकद दाखवा किती येते. आता जर तुमचं नाव निशाण नाही, आता कुठं आहे की वरती गेलाय ते पण माहिती नाही आम्हाला. तुम्ही भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्ष आहात आणि तुमची तळमळ आम्हाला समजते की तुम्ही महिलासाठी खास करून आंदोलन करताय, मोर्चे बांधणी करताय. पण आता कुठे गेलं? आता तुम्हाला कोणी प्रेशर दिलंय का की मोर्चा काढू नको की आंदोलन करू नको म्हणून? आणि पोलीस स्टेशनमध्ये गेलं तर मुलींना जो अत्याचार होतोय त्या मुलींवर, त्यांचे जर फॅमिलीवाले पोलीस स्टेशनमध्ये गेले तर ते गरीब जर असले तर पोलीसवाले त्यांना दम देऊन परत पाठवतात. तर हे अत्याचार कुठेतरी थांबवायला पाहिजे. मी विष्णू गुरे. आजच्या भागात फक्त एवढंच. नंतर पुढच्या भागात भेटूया, कारण की अजून काही नवीन मुद्दे आहेत. पुढच्या भागात भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.